भाजपा जनसुराज्य महायुतीच्या वतीने शनिवारी 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दहीहंडीसाठी नामवंत सिनेतारका उपस्थित राहणार असून 5,05,999 रुपयांचं रोख बक्षीस ठेवण्यात आले. ही दहीहंडी पश्चिम महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात भव्य दहीहंडी असल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा क्षेत्र निवडणूक प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पत्रकारांना दिले. राज्यात पुणे मुंबई सारख्या मोठ्या शहरातच अनेक वर्षांपासून दहीहंडीचा उत्सव भव्य प्रमाणात आयोजित केला जातो. सांगली इस्लामपूर शहरातील गेल्या अनेक वर्षांपासून दहीहंडीचे आयोजन केलं जातं. मिरजेत मात्र आत्तापर्यंत भव्य दहीहंडी उत्सव आयोजित झाला नाही, त्यामुळे प्रथमच मिरजेत पंढरपूर रोडवर शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या श्री कोळेकर मठाच्या खुल्या जागेत शनिवारी 9 सप्टेंबर रोजी सायंकाळी भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आले. यासाठी मुंबई ठाणे येथील गोविंद पथकासह मुंबईच्या महिला गोविंद पथकांना खास निमंत्रित करण्यात आले. पार्टी जनस्वराज्य शक्ती पक्ष व महायुतीतील इतर घटक पक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी दहीहंडी उत्सव आम्ही मिरजमध्ये आयोजित केलेला आहे. जनस्वराज्य पक्षाचे प्रदेशचे युवाध्यक्ष माननीय समितदादा कदम आणि भारतीय जनता पार्टीचे मिरज विधानसभेचे सर्वच पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही दहीहंडी मिरज येथे शनिवारी 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता आयोजित केलेली आहे. तर माझी सर्व मिरज मतदारसंघातील बरोबरच सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की आपण या दहीहंडी उत्सवाचा आपण लाभ घ्यावा.